उगवतीचो सूर्य कसो रंग उधळीत येता, उगवतीचो सूर्य कसो रंग उधळीत येता, रंग देवतेच्या आशीर्वादानच तर पहिली पहाट होता. सारळलेला खळा आणि भेगाळलेले भिंती, सारळलेला खळा आणि भेगाळलेले भिंती, फाटक्या संसाराचा नेपथ्य सावरायचा तरी किती. केसरांचो तुरोख होऊन पीक उभ्या असता डौलात, केसरांचो तुरोख होऊन पीक उभ्या असता डौलात, लंगार नाय घुमलो तरी ही लढाई सदीचीच पुन्हा पावसात. पडद्यावरची मखमल आणि अंगावरचो चिखल घाम, पडद्यावरची मखमल आणि अंगावरचो चिखल घाम याची सांगड ज्याका घालूक जमली, त्याच्याच आयुष्याची ठुमरी खऱ्या अर्थान रंगली. मावळतीचो अस्ताक जाणारो सूर्य त्यांना सोबत हाडलेले रंग घेऊन क्षितिजा पल्ल्याड दडान जाता. तेव्हाच माझो दशावतारी राजा लखलखत्या अभिनयाचो साज लेऊन रंगमंचावर प्रकट होता. रात्रीचो रंग काळो, रात्रीचो रंग काळो तो असाच बाकीच्या जगासाठी. हैसर एकच दशावतारी नाट्य रंग, नाटक रंगताच फाटफटी. परमेश्वराक सुद्धा आवारलो नाय मोह पृथ्वी तलावर अवतरण्याचा. म्हणान घेतल्यान त्यांना अवतार. युगा मागून युगे लोटली तरी आजही गाजता हा, तेव्हाही गाजत होतो आणि पुढच्या पिढ्यान पिढ्या गाजत रवतलो. कोकणच्या अस्सल लाल मातीयेतलो दणदणीत दशावतार, दणदणीत दशावतार, दणदणीत दशावतार.